होतो ना. सेनापती युवराज चंद्रशेखर वैश्यच्या माडीवर जातो, सुकाराच्या ढावर जातो, दारूचा बुत्थावर जातो. हे तुमच्या घरीच माझ्या घराला समजलं गेलं आणि तेव्हापासून माझ्या जीवनाची राख राखण झाली. वैरण वाळवंट झालं हे फक्त तुमच्यामुळंच. युवराज जे गुप्त करून मला कळलं तरी तुम्ही कथन केलं. त्यात एका माणसाने माझ्या सोबत असताना होतं. मान्य मला आणि त्यात सूड भावनेनं माझी पावलांपर्यंत म्हणजे तुम्हाला हार मारेल आणि माझ्या सूड भावना मी पूर्ण करून घेईन. युवराज एवढ्यासाठी जाणार तुम्ही. देवी चिंता करू नकोस. तुम्हाला मला मारून समाधान मिळवायचं असेल थोडा माझी मान. सेनापती निशस्त्र असलेल्यावर वार करणं म्हणजे अधर्म आहे आणि तोच अधर्म मला पाय तरी तुडवायचा नाही. तुमचा भाऊ मला जिंकत असेल युवराज चंद्रशेखरचं आव्हान तुम्ही स्वीकारा. तुम्ही मला आव्हान देता. होय मी एक जातीवंत वीर आहे आणि जातीवंत वीर किंवा युद्धाचं आव्हान नाकारत नाही आणि तो आव्हान नाकारत तुम्हाला मी प्रश्न करत नाही. तुमचं सुद्धा आव्हान युवराज चंद्रशेखरला स्वीकार. सेनापती युद्ध का बंद केलं? मरणाच्या भीतीनं की प्राणाच्या आशेनं? युवराज युद्ध थांबलेलं मरणाच्या भीतीने नाही. मग मरणाचं भय आम्हाला कधीच वाटलं नाही आणि ते वाटलं असतं तर सरसेनापती पदाला आम्ही पात्रच ठरलो नव्हतो. मग युद्ध का थांबविलं? युवराज एवढ्यासाठी युद्ध थांबलेलं आहे. मरत्या माणसाची शेवटची इच्छा पूर्ण केली जाते. होय तुम्ही मला ठार जरूर मारा पण माझी शेवटची इच्छा पूर्ण करा. सेनापती काय तुमची जर इच्छा योग्य असेल युवराज चंद्रशेखर ती नक्कीच पूर्ण करेल. बोला. युवराज माझ्या बायकोच्या सौभाग्यासाठी नाही भीक मागा. माझ्या बायकोच्या सुखासाठी नाही भीक मागा. एवढ्यासाठीच भीक मागते. त्या माऊलीनं या सकल प्रजेवर अपरंपार प्रेम केलं. तुमच्यावर प्रेम केलं. कदाचित तुम्हाला तिने जन्म दिला नसेल पण स्वतःच्या हातानं नाव मागू घातलं. स्वतःच्या कडी खांद्यावर खेळलेल्या जगाचा चित्रपट दाखवला. ती राजमाता तिला वाचवायला सेनापती तिला वाचवा एवढीच भीक मागा. माते समान असणारी माझी वहिनी या क्षणी संकटात. होय युवराज. पण मला सांगा काय कोण असा नीच नराधम प्रवृत्त झाला माझ्या वहिनी? नाव काय त्याच? प्रतिदिनी एका युवतीचं अपहरण करणारा दुसरा तिसरा कोणी नाही. तो चांडाळ भैरव जादूगार. भैरव नामक जादूगार? होय भैरव जादू. पण मला सांगा काय ज्यावेळी माझ्या वहिनींचं अपहरण झालं ना हा त्यावेळी तुम्ही कुठे होता? काय करत होता तुम्ही? तुमची जबाबदारी तुम्हाला कळत नव्हती? युवराज प्रश्न तुमचा राष्ट्र आहे कारण मी सच्चा राष्ट्रसेवक आहे आणि महाराणीचं अपहरण झालंच कसं. बरोबर आहे तुमचं पण मी नाही अस्वस्थ राहिलो. मग काय केलं तू? त्या माऊलीच्या पल्लवाराच्या चांडाळावर जेव्हा हात घातला तेव्हा शियाच्या तर्फेला धावत आला त्याच्यावर आघात केला. शब्दाला शब्द वाढला रूपांतर संघर्षात झालं. सेनानीच्या चांडाळाला ठार मारणार हे त्याच्या लक्षात येतात पण आपल्या
अघोरी विद्येचा प्रभाव माझ्यावर टाकला. आणि ही संधी साधून युवराज त्याला अचूक माझ्या हातावर वार बाळा मी क्षणभर निश्चित पडलो आणि ही संधी साधून त्यानं महाराणीचं अपहरण केलंय. ठीक आहे सेनापती, तुमच्या शब्दावर भरोसा ठेवून हा युवराज नक्कीच तिथपर्यंत जाईल. वहिनींची मुक्तता ही करेल. हा पण एक गोष्ट नेहमी ध्यानी ठेवा, काय जर काय सत्य असलं ना तर ठीक, नक्कीच तुमचे मी चरण पडेल. हा युवराज तुमची क्षमा मागेल. पण जर का असत्य ठरलं तर का युवराज युवराज महाराणीची मुक्तता करण्यासाठी गेले हा. हे जरी खरं असलं ना, तरी आपल्या हस्तावर वार झालाय. आपण वैद्यांकडे जाऊया, आपल्या हस्तावर उपचार करूया आणि नंतर थांब देवी. अगं माझा एक हात काय दोन्ही हात तुटले तरी चालतील. माझ्यासारखा एक सेनापती गेला तर 1000 सेनापती जन्माला येतील. पण पोष शहाच्या तडपेनं गेलाय. तो राष्ट्राचा हिरा आहे, राष्ट्राचा अंकुर आहे. त्याचे प्राण धोक्यात आहे. याच्याकरता माझ्या हातापेक्षा मला माझ्या राष्ट्रसेवेची हातामध्ये आधी हस्तावर नाही. या राष्ट्रासाठी झटणारी माझी सौभाग्याची देवता आज महाराणीच्या मुक्ततेसाठी गेली. मग यावेळी इथं न थांबता मला सुद्धा अगं हे पक्षी आहे. जन्मजात पक्षी नाही. ज्या तरुणीला मी इथं आणतो, माझ्या म्हणण्यानुसार ज्या वाचतात त्याला सोडून देतो आणि ज्या ऐकत नाही त्याला जादूचा पक्षी बनवतो. बोल, मी जे जे सांगेन ते ते तुला ऐकावं लागेल. तू महाराणी असशील तुझ्या दरबारी, पण माझ्या दरबारी मी महाराज आहे. मी सांगेन तेच खरं. त्याचा विचार करतोय. बापाचा कळस व्हायला हवाय. लवकरात लवकर मी संपायला हवंय. मग एक लक्षात ठेवतो, काय ते? माझा जीव जरी घेतलास तरी चालेल, पण तुझं सांगणं मी नाही ऐकणार. वेडी आहेस, वेडी आहे. अगं तुझा जीव घेऊन माझी मनीषा कोण पुढे? हा भैरव प्रत्येक स्त्रीला वाजवतो, खेळवतो, हसवतो. तेव्हा इथे मी सांगेन ती जमू आशा आणि मी दाखवीन तीच पूर्व दिशा. इथं येणाऱ्या प्रत्येक स्त्रीनं आपल्या पायी नृपूर बांधायचे आहे आणि माझ्या समाधानासाठी नृत्य करायचं आहे. नाच पायी तुझ्या समाधानासाठी मी नृत्य करावं. स्वतःच्या बापाचं कधी ऐकलं नाही. हा भैरव दिसतो तेवढा शांत नाही, क्रोधी आहे. पक्षी म्हणू नको. चाल लवकर. नाच. तुमच्या दरबारी तुमच्या मनाच्या समाधानासाठी
नाचावं लागेल नाही नसतं. अरे, माझं नाव जरी घेतलं तरी चालेल. नाचणार नाही. अगं नृत्य सहजासहज केलं जात नाही, त्याला वाद्याची जोड लागते. पाया व्यवस्थित आहे ना? मग म्हातारे व्यवस्थित वाजव, व्यवस्थित वाजवता कोणाला सांगत तुला. नका सांगत हो. काय वया घेऊन पोचलाय तर मग वाजव. अरे माझा हात धरणार कोण नाही ऐकला, कधीतरी धरल्यानंतर वाचा. व्यवस्थित वाजवायला सांगतोय. हे बघ. पोर सुकार वाळून गेली त्याचं सांगत नाही. ही महाराणी, हिला नृत्य करता येत नाही. नृत्य एवढं मोठं झालं आणि अजून त्या निस्त्या करू गेलं नाही. मी काय बोलतोय तू ऐकतेस? अगं नृत्य म्हणजे नाचता येत नाही. नाचा देणार तेव्हा तू वाजव. अरे तू नाच. अरे मारू नको. सांग तिला समजावून. कमरेतून मोडम पडत मग नाचताना कसा का आज बाई पाया पडते मी तुझ्या सांगण्याच्या चांदणाला. काय उपयोग नाही. मला नाही का नाचतंय? एका काळीजच नाही हो, माणसाचा काळीच नाही. काय उपयोग होतो नाही नाचतंय. मी सांगते दादा करशी. आज बाई मी महाराणी अगो होय गो, पण आता काय उपयोग? आता एवढी सापडलं काय एक रडायला उपयोग. अरे तुझं नातं गेलं ना. मी सांगते तसा कर, ऐकलं मी माझ्या ढोलके हात मारलंय टाण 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 टाण. त्या सरळ जमनी पाय आपटीत आणि घुंगल हलवा. पाणी तरी आतापर्यंतच्या तरुणीला मी इथं आणलं, त्याला जादूच्या आगे पक्षी बनविलं.
पण ही महाराणी हिला जिवंत सोडली तर भविष्यात धोका आहे. तेव्हा हिला मारल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. समजलं माका ऐकलं माका पुढे घालून आज माका बाहेर खाऊ लावलं ते पण तुका सोडून जाईल तुका सोडून जाईल एक ना एक दिवस तुका मुशीक लाईन तरच म्हातारी दिवसाला एका तरुणा बहार करणारा तुझ्या पत्नीच्या बाई घुंगूर बांधायला लावणारा गेल्या अनेक वर्षाच्या माझ्या रणरागिणीने मला सहकार्य केलं. आज तुझ्या माझ्या होणारा दोन युद्ध आणि नाही तिने मला फसविलाय. जातीवंताचं शस्त्र म्हणजे जगात मरण येणं होय ना. राजा, या क्षणी मी जर तुला मारिला तर तुझा पंचप्राण देहातून जातील. भैरव कसा आहे हे तुला कळणार नाही म्हणून तुझे मी हाल करणार नाही